जगावर परोपकार करण्यासाठी भारतात जन्म झालेला आहे. कधी कधी असं भक्तांना वाटू शकतं की मी तिलक लावतो, मी माळ घालतो, मी नामस्मरण करतो, माझी भक्ती मी करतो, तर ही सुद्धा एक प्रकारची इंद्रिय तृप्ती आहे सूक्ष्म स्वरूपाची. तुमचा जन्म किंवा ह्या भक्ती मार्गाचा उदात्त हेतू आहे जगावर कृपा करतो. आणि जो जगावर कृपा कर का सांगितलं असलं असं याच्यामुळे किंवा काय लॉजिक असलं काय तर्क असेल जगावरच उपकार करायला का सांगितलेले आहे कोणी सांगू शकतो का? स्वतः पुरत नाही का मर्यादित राहू शकत भक्ती काय बोल. हा ते तर आहेच कल्याण स्वतः पुरत म्हणजे कोणीतरी आपल्याला भक्ती दिली आहे ना आपण कुणाला तरी दिली तर म्हणजे आपल्यापर्यंत आली म्हणजे कोणीतरी दिलंय म्हणजे प्रचार केला पण ते आपण दुसऱ्याला दिली तर थोडी आपली पण भक्ती म्हणजे वाढ दिली. हे उत्तर योग्य आहे. तर दिल्याने दुनावते रे ज्या वेळेला आपण दुसऱ्याला देतो तेव्हा स्वतः पालन करावं लागतं पहिली गोष्ट बरोबर आहे. मी जर चारच माळा करत आहे मी तुम्हाला कसं म्हणजे आठ करा बरोबर आहे का? त्यामुळे कृपाजींची इच्छा होती की प्रत्येक व्यक्तीने प्रचारक व्हावा कृष्ण भावनेतला प्रत्येक व्यक्ती प्रचारक व्हावा कारण दुसऱ्याला सांगितल्यानंतर स्वतःही करावं लागतं आणि अर्थातच न करता सांगू नये तो अपराध आहे ते पाप आहे. आधी केले मग सांगितले आणि म्हणून हे जे गोष्टी आहेत या गोष्टी जो पालन करू शकतो सहा गोष्टी सांगितल्या ना ज्यांच्या वेग सहन करायला वाणीचा वेग आहे मनाचा आहे क्रोध आहे जिभेचा वेग आहे उदर आहे आणि उपस्थ आहे. सहाच्या सहा प्रवचन कोणी ऐकले भागवती तर ज्यांनी ऐकलं त्यांना समजणार ते काय मी बोलतोय म्हणजे मधून मधून ऐकताना काही करणार नाही मग कारण हा जो वेग आहे हा वेग कठीण आहे असं हे करणं त्या गोष्टी मनावर वाणीवर जिभेवर पोटावर आणि इंद्रियांवर कारण ज्याने हा वेग सहन केला तो व्यक्ती मान जगत मान्य आहे जगत गुरु आहे. वन हू नोज द सायन्स ऑफ कृष्ण असं म्हणलेलं आहे ज्याला विज्ञान माहिती आहे कृष्ण विज्ञान माहिती आहे ही कॅन बिकम अ गुरु ऑफ होल वर्ल्ड जगाचा गुरु बनू शकतो चैतन्य महाप्रभूंचा नाही तर जगद्गुरूचीच व्याख्या केलेली आहे आणि जगद्गुरु बनायचं आहे सर्वांनाच बनायचं आहे जगद्गुरु कारण जगद्गुरु बनणं म्हणजे काय याचा अर्थ तुम्ही सर्व नियमाचं पालन करत आहे गुरु म्हणजे सगळं पालन करत आहे आणि जो पालन करत आहे तो सांगू शकतोय नाहीतर मग कसं ज्ञानच नाही स्वतःला तर दुसऱ्याला काय सांगणार आपण आणि पालन करत नाही तर दुसऱ्याला काय सांगणार आपण म्हणून तसं गुरु कोणीही म्हणू शकत नाही. पण जो व्यक्ती या सहा गोष्टी इतक्या महत्वपूर्ण आहेत तुम्हाला वाटलं का या महत्वपूर्ण आहेत गोष्टी किती महत्वपूर्ण आहेत छोट्याशाच गोष्टी आहेत पण अर्थातच तुम्ही मला जगद्गुरु म्हणू शकत नाही किंवा दुसऱ्या कुणाला पकडून जगद्गुरु म्हणू शकत नाही. जगामध्ये शिष्य बनवण्यास पात्र आहे तो कारण त्याच्यामध्ये या सहा गोष्टी आल्या तर आणि सुरुवात कुठून झाली होती वाणीपासून जीव वाणीपासून सुरुवात झाली होती. इतकं महत्वपूर्ण आहे आहाराचं नियंत्रण आणि हा झाला श्लोक श्लोकावरती झाले सहा प्रवचन त्यानंतर आहे संकल्प. जर तुम्ही संकल्पपूर्वक प्रयत्न करत असाल घरी गेल्यानंतर तरच ते यशस्वी होणार आहे. तर ज्ञान तर सर्वांना झाले मी शरीर नसून आत्मा आहे भगवंत आहे सगळं माहिती आहे आता प्रॅक्टिकल सुरू आहे आणि घरी जाऊन आता काही विचारण्याची वेळ नाही पण नंतर तुम्ही मला सांगू शकता की प्रभूजी आम्ही यातला हा मुद्दा इम्प्लिमेंट करायला सुरू केलेला आहे आमच्या जीवनामध्ये उतरवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहे तरच हे प्रवचन पूर्ण होईल नाही तर नळी फुंकिली सोनारे इकडून तिकडे साई वारे गेले वारे जे काय असेल ते तर काय होईल याचा घरी गेल्यानंतर अभ्यास करायला लागेल
त्याला म्हणतात चिंतन. चिंतनामध्ये काय येतं की जसं आहाराच्या चर्चा गेली, तर आहाराची चर्चा अजूनही पुढे येणारच आहे. काय होते आहाराची चर्चा? होती ना चर्चा आहाराची. हा, जिभेचं, जिभेची चर्चा केली होती आपण. जिभेवर नियंत्रण करायचं असेल तर काय करावं लागेल? बोला, दोन गोष्टी कराव्या लागतील. प्रसाद प्रसाद ग्रहण करावं लागेल आणि दुसरं हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम राम राम. दोन गोष्टी केल्या तर होऊ शकते. असं उदाहरण देत आहे, हा श्लोक ऐकल्यानंतर, प्रवचन ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती असा संकल्प करू शकतो की मी आजपासून केवळ भगवंतांना अर्पण केलेलं भोग म्हणजे प्रसादच ग्रहण करणार असा संकल्प एखादा व्यक्ती करू शकतो, मग ते प्रवचन यशस्वी झालं. बरोबर, अजून काय असे संकल्प होऊ शकतो तरच ते प्रवचन पुढे जाईल, अन्यथा काही समजणार नाही. श्लोक पाठ झालेला आहे पण सगळं माहिती आहे, पण संकल्प पण घेतल्याशिवाय पूर्ण होणार नाही. आणि म्हणून म्हणलेला इथे शेवटचा मुद्दा थोडा राहिला होता आपला, तर जीवा वेगम उदर उपस्थ वेगम, जो उपस्थ आहे जीभ पोट आणि जननेंद्रिय एका सरळ रेषेमध्ये. बरोबर, इथं खाल्लं जास्त पोटावर प्रेशर येतो, पोटावर प्रेशर आलं की जननेंद्रियांवरती प्रेशर येतो, आणि यामुळे काय होतं, थोडक्यात इथून सुरू होणारा हा प्रवास उपस्थ आणि उदद्वार याच्यापर्यंत हा प्रवास आहे. आणि याच्या प्रवासाची चर्चा एकंदरीत या श्लोकामध्ये जर आपण शेवट पाहिला तर सांगितलेला आहे, स्वामी बनायला सांगितलेलं आहे. काय बनायला सांगितले? स्वामी. नुसता स्वामीच नाही, गोस्वामी. गो म्हणजे काय सांगितलं मी? इंद्रिय. इंद्रियांचा स्वामी बनण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. ज्याची इंद्रिय ताब्यामध्ये नाही आहेत तर तो व्यक्ती गोदास म्हटला जातो. काय म्हटला जातं? गोदास. ज्यांनी इंद्रियांची शरण घेतलेली आहे, इंद्रिय त्याच्यावरती कंट्रोल केलं आहे इंद्रियाने सगळ्या. आणि जो व्यक्तीने इंद्रियावर कंट्रोल केलेला आहे तो काय झाला? गोस्वामी. आणि ज्याच्या इंद्रियांवर इंद्रियांनी त्याला कंट्रोल केलेला आहे तो कोण झाला? गोदास. गोदास, त्याला अदांत गो असंही संस्कृत शब्द आहे. अदांत गो म्हणजे ज्यांनी ज्याची इंद्रिय असंयमित आहे आणि इंद्रियांना जो संयमित करू शकत नाही तो काहीच करू शकत नाही. आणि या सर्व चर्चेचा निष्कर्ष काढला तर सगळ्यात कठीण आहे की जननेंद्रियांवरती नियंत्रण करणं फार कठीण आहे. खरं तर या जगामधलं सगळ्यात तुच्छ सुख आहे मैथुन सुख, तुच्छ, सगळ्यात तुच्छ सुख आहे. पण जो भक्ती मार्गामध्ये नाहीये त्याच्यासाठी ते अति उत्तम सुख आहे. ज्याला कृष्ण भक्तीमधला गंध किंवा चव आलेली नाही त्याच्यासाठी ते सगळ्यात उत्तम आहे. जसं की आपण जसं का आम्ही कांदा खात नाही आणि लसूण पण खात नाही, तर कांदा आणि लसूण नाही खात आहे तर न घालता जेव्हा एखादी भाजी बनवली जाते तर ती भाजी इतकी उत्कृष्ट झाली की असं वाटलं नाही याच्यामध्ये काही कांदा नाही जो खात होता त्या व्यक्तीलाही कळालं नाही, कारण त्याला तो उच्च रस प्राप्त झालेला आहे. समजलं का? त्याला परत ते खाण्याची इच्छा होणार नाही. म्हणजे आता या ठिकाणी जी चर्चा आहे या चर्चेना मध्ये इंद्रिय विशेष करून मैथुन सुखावरती चर्चा केलेली आहे. टोटली सार एका शब्दात सांगायचं झालं तर भक्ती मार्गासाठी ब्रह्मचर्य पालन करणं महत्वपूर्ण आहे, त्याशिवाय भक्ती मार्गामध्ये प्रगती करू शकत नाही. आता काय तुम्ही पहिली मधली मुलं नाही, आता आपण वरच्या वर्गात प्रवेश केलेला आहे त्यामुळे आता या गोष्टींची चर्चा होणं आवश्यक आहे. जो व्यक्ती ब्रह्मचर्य पालन करू शकतोय तोच व्यक्ती भक्ती मार्गामध्ये प्रगती करू शकतो, कारण भगवंतांना स्वच्छ माणसं आवडतात, स्वच्छ जीवात्म्या आवडतात, घाणेरडी लोक आवडत. कारण श्रीकृष्ण स्वयं ब्रह्मचारी आहेत. ते म्हणा राधा तर शेजारी उभा आहे, 16,000 लग्न केले आणि भोगुनी 16,000 नारी पुढं काय कृष्ण बाळ ब्रह्मचारी असं म्हणलेलं आहे. म्हणजे काय
याचा अर्थ तोच आहे. भगवान श्रीकृष्णांना शुद्धता आपण एक सांगितलं होतं, चार धर्माचे स्तंभ आहेत, त्याच्यामधला एक स्तंभ आहे धर्माचा कोणता? नाही दया. आपण ऐकलं धर्माचे चार स्तंभ, दया कधी नष्ट होते, तप कधी नष्ट होत, चार आपले नियम आहेत. कोणते कोणते? मांसाहार करत नाही, नाशापान नाही, जुगार नाही आणि व्यभिचार. याचा जो चौथा नियम आहे व्यभिचार, व्यभिचार हा जो नियम आहे या नियमामध्ये व्यभिचार केल्याने मैथून केल्याने शुद्धता नष्ट होते असं ऐकले का आपण? तर भगवंतांना शुद्ध स्वच्छ गोष्टी आपण अर्पण करतो, बरोबर आहे का? एखादं फूल असेल, फूल जर समजा मातीमध्ये पडलं तर भगवंतांना आपण ते स्वच्छ धुवून अर्पण करतो, बरोबर आहे का? किंवा भगवंतांना वस्त्र अर्पण करायचं आहे तर आपण नवीन वस्त्र अर्पण करतो, भगवंतांना भोग दाखवायचा आहे उष्ट न केलेला अर्पण करतो, बरोबर आहे का? प्रत्येक गोष्ट भगवंतांना शुद्ध स्वरूपात लागते. मग जेव्हा आपलं देह अर्पण करतो भगवंतांना तेव्हा देह सुद्धा स्वच्छ लागतो, तरच भगवंत स्वीकार करतात. मलिन देह तो भगवंत स्वीकार करत नाही. कसे काय स्वीकार करतील ही कल्पना करा. भगवंत शुद्ध अतिशुद्ध आहेत, अतिशुद्ध आहेत भगवंत, आणि भगवंत मळलेली वस्तू कशी काय स्वीकार करतील? अशुद्ध स्वरूपातली वस्तू भगवंत स्वीकार करत असतात, त्याच्यामध्ये मिलावट आहे, तो व्यक्ती कधी स्वीकार नाही करत. म्हणून भगवंतांकडे जाताना शुद्ध स्वरूपातलीच वस्तू 100%, 1% सुद्धा खोट चालत नाही. आणि मनुष्य जीवन कशासाठी आहे? मनुष्य जीवन आहे 100% प्युअर होण्यासाठी आहे. आणि जेव्हा 100% शुद्ध होणारे शरीर, फक्त शरीर नाही मन बुद्धी हे सगळं शुद्ध होतं, वासना निघून जाते, वासनेचे बीज जळवणीच आहे. याचा अर्थ काय आहे? वासना जी आहे ती वासना जळवणीच आहे म्हणले, वासना नष्ट होईल असं काही म्हणलेलं नाही. कारण बीज असते, बीज आहे, बीज शेतामध्ये पेरलं बियाणं, त्याचं चांगलं त्यामध्ये केलं आणि मग पेरलं उगवेल का? म्हणले वासनेचं पण बीज जळून गेलं तर उगवणार नाही, कोणाची वासना उगवत नाही. हा ही अंतिम अवस्था आहे. आणि ज्या वेळेला व्यक्ती शुद्ध होतो, म्हणून म्हणले भक्ती मार्गामध्ये ज्याला प्रगती करायची आहे त्याने अर्थातच ब्रह्मचर्य व्रत स्वीकार केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त प्रयत्न केला पाहिजे, तेवढ्या जवळ भगवंतांच्या आपण जाऊ शकतो, जेवढं पालन करू शकतो. कारण संतान प्राप्तीसाठी मैथून क्रिया आहे. आणि खर तर या जगातलं सगळ्यात अति उच्च सुख मानलं जातं, बरोबर आहे का? या जगातलं सगळ्यात अति उच्च सुख याच्यामध्ये मानलं जातं, कारण दुसऱ्याची काय माहितच नाही ना सुखाची. या सुखाकारणे वेडावला ते सुख माहीत नाही, त्यामुळे मग काय होतंय? या सुखाकारणे देह वेडावला, बरोबर आहे का? म्हणजे ते उच्च सुख माहीत नसल्यामुळं इकडं खाणं आहे. जसं कोण डुकराचं उदाहरण आहे, डुकराला जर तुम्ही गुलाबजामून घेऊन दिला तर डुक्कर काय करेल? खात नाही, बघा तुम्ही प्रयोग करून बघा, डुक्कर गुलाबजामून खाणार नाही, कारण त्याला काय टेस्ट आहे गुलाबजामूनची? गुलाबजामूनची टेस्ट आपल्याला आहे. तसंच आहे की भगवंतांना प्राप्त करायचं असेल तर शुद्ध होण्याचा प्रयत्न सर्वांनी केला पाहिजे आणि भगवंत स्वीकार करतील, जर शुद्ध असेल तरच स्वीकार करतील. सूक्ष्म सराव आहे, बाहेरून भरपूर सुंदर तिलक लावलाय, तुळशीची माळ धारण केलेली आहे, सुंदर वस्त्र घातलेले धुतलेले, परंतु चरित्र खराब आहे, वासना मनामध्ये आहे, भगवंत स्वीकार करत नाही. कारण असं इंग्रजीमध्ये म्हटलेलं आहे, कॅरेक्टर इज लॉस्ट, एव्हरीथिंग इज लॉस्ट, इफ मनी इज लॉस्ट समथिंग इज लॉस्ट, असं म्हटलेलं आहे की मनी पैसे गेले तर नथिंग इज लॉस्ट, पैसे गेले तर काहीच हरवलं नाही. हेल्थ इज लॉस्ट समथिंग इज लॉस्ट, तुमचं शरीर जर तुम्ही गमावलं, आजारी पडला, व्यवस्थित नाही राहिलं तर तुम्ही काहीतरी गमावलं थोडंफार, बट कॅरेक्टर इज लॉस्ट, एव्हरीथिंग इज लॉस्ट,
जेव्हा मनुष्य चरित्र गमावतो तेव्हा सगळं काही गमावतो असं पण म्हटलेलं आहे. का? कारण शुद्धता तिथंच दडलेली आहे. आणि म्हणून शास्त्रामध्ये वैदिक पद्धतीनं विवाह बंधनामध्ये अडकवण्यात आलेला आहे. आणि विवाह बंधनामध्ये अडकलेला व्यक्ती हा संतान प्राप्तीसाठी त्याचा वापर करतो आणि त्यानंतर वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा अनियंत्रित इंद्रिय भोग करण्यास परवानगी नाही शास्त्राची. संसारिक जीवनामध्ये गृहस्थ जीवनामध्ये सुद्धा नियंत्रित भोग करण्यास सांगितलेला आहे, तरच त्याला गृहस्थ म्हणता येतं. अथवा काय म्हणतात मग त्याला? ग्रहमेधी. मेधी म्हणजे मेधावी बुद्धी, त्याची बुद्धी घरातच लागलेली आहे, त्याला ग्रहमेधी असं म्हणलेलं आहे. कारण म्हणून व्यभिचार शिल प्रभुपादांनी सुद्धा हा चौथा नियम विशेष करून, शास्त्राचा नियम आहे, प्रभुपादांचा नियम नाही, की व्यभिचारावरती बंधन आहे. आता वैवाहिक जीवनाबद्दल तर बोलायचंच नाही, वैवाहिक जीवन तर ठीकच आहे 100%, कारण इतकी भयानक परिस्थिती आहे. पण कमीत कमी आपण व्यभिचार टाळू शकतो. व्यभिचार म्हणजे विवाह बाह्य संबंध ठेवणे, परस्त्री परपुरुष गमन करणे, या गोष्टी कटाक्षाने टाळल्या पाहिजेत. पहिली गोष्ट व्यभिचाराचा अर्थ. दुसरी गोष्ट, आता सध्या काय चालू आहे की विवाहापूर्वी मुलं मुली खेळायला जातात, तर हे टाळलं पाहिजे. तर मुलींनी, कारण जे वैदिक विधान आहे त्याचं पालन केलं तरच मग कल्याण होईल. अन्य तो काय आहे? व्यभिचार आहे. बरोबर आहे का? व्यभिचार आहे. असं आजकाल तर शासनाने मान्यता दिलेली आहे की व्यभिचार करण्यासाठी काय व्यभिचार करायला सांगितलं आहे, लग्नाच्या अगोदर तुम्ही एकत्र राहू शकता. काय म्हणायचं? लिव इन रिलेशनशिप म्हणजे काय? तुम्हाला जेवढ्या दिवस राहायचं आहे तेवढं तुम्ही राहू शकता आणि नंतर मग परत, कारण लग्न केलं समजा पटलं नाही तर डिवोर्स द्यावा लागेल, मग घटस्फोट पोटही भरावं लागेल, सगळं करावं लागेल ना. तसेही हा पर्याय उत्तम आहे की नाही? लिव इन रिलेशनशिप म्हणजे लग्नाच्या अगोदर तुम्ही एकत्र राहायचं, म्हणजे लग्नच करायचं नाही, थोडक्यात लग्न करायचं. ही आपली संस्कृती आहे. कुत्रा आणि कुत्रीचं लग्न लागतं का? नाही लागायचं. कुत्रा आणि कुत्री झाले की सगळे बरोबर चेंज करत राहावं, कंटाळा. कुत्री कुत्रीच आहे ना. म्हटलेलं आहे किती भयानक पतन झालेलं आहे संस्कृतीचं आपल्या, आणि ते आपणच केलेलं आहे. लिव्हिंग रिलेशनशिप म्हणजे लग्नाच्या लग्नाचा विषयच नाही, तर आम्ही रिलेशनमध्ये आहे कशासाठी आहे? भोग करण्यासाठी आहे. फक्त हा फार मोठा पाप आहे, अपराध आहे. विवाह झाल्याशिवाय, तर विवाहामध्ये सुद्धा किती कॉन्सेप्ट आहेत माहिती आहे विषय सांगायल्यानंतर. तर मी आता आज विचार केला की दुसरा श्लोक सुरू करायचा, बघत काय. कारण विवाहामध्ये सुद्धा आपली वैदिक परंपरा किती महान आहे बघा. इतकी महान आहे की देवाला जाऊन आल्याशिवाय एकत्र येत नाही पती पत्नी, माहिती आहे. इतकी महान आहे. का देवाला जातो सांगा? लग्न झाल्यानंतर देवाला का जात नाही तुम्हाला? तुम्ही सांगा उत्तर. म्हणा सांगा उत्तर. मौली तुम्ही गेलता देवाला? त्यासाठी गेला देवाला. हे मूर्खपणा आहे ना, माहित नाही काय. आपण जातो ना तर लोकांना खरंच ह्या गोष्टींची पर्वा नाहीये, कारण आपली संस्कृती एवढी सुंदर भगवंताने निर्माण केलेली आहे. वैदिक सनातन संस्कृती का श्रेष्ठ आहे? याच कारणामुळे श्रेष्ठ आहे. जेव्हा लग्न हा एक विधी आहे, लग्न झाल्यानंतर देवाला, मी यांना विचारलं याच्या भावाचं लग्न झालंय का, देवाला गेले का? नाही म्हणले जात तर वेगळंच आहे. कुठं जातं? हॉटेलमध्ये हॉनीमून झाले नाही. तर हे पण वेस्टर्न कल्चर आहे, हनीमूनला जाणं वगैरे. वैदिक सनातन संस्कृतीमध्ये नाही आहे. काय आहे हे माहीत नाही ना. पहिली गोष्ट, विवाह काय आहे? विवाहामध्ये
लग्न झाल्यानंतर देवतांकडे गेलं जातं, विशेष करून ग्रामदेवता, कुलदेवता आणि भगवंतांकडे प्रार्थना केली जाते की भगवंता आम्ही आता एका मोठ्या यज्ञामध्ये सहभागी होत आहे, हा एक प्रकारचा यज्ञ आहे आणि या यज्ञामधून काही यज्ञ फळ सुद्धा आम्हाला भेटणार आहे, तर आम्हाला आशीर्वाद द्या, आम्ही हा यज्ञ आता सुरू करत आहे आणि त्यासाठी आम्ही भगवंतांकडे जातो, मंदिरामध्ये जाऊन भगवंतांना प्रार्थना करतो की आम्हाला शक्ती द्या, योग्य मार्गाने आम्ही जे काही भगवंतांनी शास्त्रामध्ये सांगितले त्या पद्धतीनं आम्हाला जाण्याची बुद्धी द्या, असा विचार, असं मागणं भगवंतांकडे मागितलं जातं आणि मग स्त्री आणि पुरुष एकत्र येतात, हा त्याच्या माध्यमाचा अर्थ आहे, भगवंतांची परवानगी येऊन भगवंतांना माफी करून इतकं डिटेलमध्ये का आहे, कारण संतती चांगली होणं आणि मग भक्ती मार्गामध्ये प्रगती करण्यासाठी आवश्यक मुलबाळ उत्पन्न होणं, छोटे छोटे अर्थ याच्यामध्ये आहेत, म्हणून व्यभिचाराला पूर्णपणे बंधन आहे आणि मग ते पळून जायचं पोरींनी तर प्रकारनं काढून टाका, कारण तो प्रकार आपल्याकडे नाही, कारण असं 8 प्रकारचे विवाह शास्त्रांनी दिलेले आहे, याची चर्चा पूर्वी केली, असं योग्य विवाह आहे कि शास्त्रानुसार गुणानुसार ते जुळणं आणि मग एकत्र येणं, आपल्याकडे एवढं शास्त्र प्रगत आहे किंवा ज्योतिषशास्त्र प्रगत आहे त्याच्यामध्ये किती चर्चा आहे मोठी कि कशा पद्धतीनं विवाह जुळवला जातो, कारण विवाह हा व्यभिचाराला उत्तेजना देत नाही, प्रेरणा देत नाही, हा व्यभिचार कमी करण्यास उलट प्रोत्साहन देतो योग्य पद्धतीने विवाह केला, जसं आजकाल विवाह लोक करतायत तरी सुद्धा लोक संतुष्ट नाही आहेत, तर विवाह बाह्य काही कार्य करत आहेत याचं काय करायचं, हा व्यक्ती म्हणजे पशुच्या स्तरावर आहे म्हटलेला आहे भागवतामध्ये, वर्णन आहे द्विपाद पशु, दोन पायाचा प्राणी आहे, कारण पशूंना समजत नाही ना, आपण मनुष्य आहे ना, तर मनुष्याने दिलेले निर्धारित नियम पालन केलंच पाहिजे, म्हणून विशेष करून रूप गोस्वामींनी सांगितलं तिथे या श्लोकामध्ये शेवटचं जे अंग आहे उदर उपस्त वेगम एतान वेगान युविषयक धीरा, धीर मनुष्य, धीर धीर म्हणजे तो व्यक्ती कधी डळमळीत होत नाही, तो व्यक्ती स्थिर राहतो, तो कधी आकर्षित होत नाही, समजलं तुम्हाला, आणि त्यामुळे ज्ञानाची आवश्यकता तर आहेच आहे, कमीत कमी प्रवचन ऐकल्यानंतर बऱ्याच गोष्टी तर डोक्यात राहतात कमीत कमी, तशी वेळ आल्यानंतर कदाचित एखादा मुद्दा आठवू शकतो, म्हणून मला श्लोक पाठ कर, वेळ आली तरी आठवू शकते कमीत कमी थोडंफार, तर बोलत्या मदीर्ण कृष्णे परत स्वतो वा मिथो विपद्येत गृह व्रताणां अदांत गोभीर्विशतांत मिश्रम पुनः पुनः चर्वित चर्विनां, काय म्हटलंय, ज्यांनी फक्त असा उद्देश ठेवलेला आहे फक्त मजा करायची, फक्त या जगामध्ये मज्जा करायची, फक्त भौतिक इंद्रिय तृप्ती करायची, हा जर निर्धार केलेला आहे त्या लोकांना स्वतःच्या प्रयत्नाने दुसऱ्यांच्या उद्देशाने किंवा सामूहिक विचार विनिमयाने कृष्ण भावनावे होणं शक्यच नाही, ज्याने ठरवलेलंच आहे की फक्त भोग करायचा मस्त एन्जॉय करायचा आहे, त्यांना काही जरी सांगितलं तरी काही फरक पडणार नाही, कारण उच्चंकुल इंद्रियाद्वारे ते अज्ञानाच्या अंधकारमय क्षेत्रामध्ये खेचले जातील आणि पुन्हा पुन्हा भ्रमिष्ट होऊन चरवित चरवणार, म्हणजे पुन्हा पुन्हा चळवळतील, एखादा प्राणी आहे गवत खातो आणि पुन्हा तो चळवत राहतो, तर त्याला चघळणे रवंत करणे म्हणतात, तर पुन्हा पुन्हा असं ऊस आहे, उदाहरण दिलेलं आहे भौतिक जगामध्ये ऊसाचा गाडा असतो ते मशीन असतं काय म्हणतात, तर ऊस आहे तो ऊसाच्या तिकडून घालतो आणि तिकडून त्याला पिळलं जातं बरोबर असं, त्यातनं रस बाहेर निघतो आणि एकदा घातल्यानंतर बघणारं वाटते आणि सगळा रस निघलाय, बरोबर आहे की नाही, परत तो काय करतो दुसऱ्यांदा घालतो इकडनं परत थोडासा रस निघतो, तिसऱ्यांदा घालतो पिळतो इकडं परत थोडासा रस निघतो, परत चौथ्यांदा घालतो मग बघणाऱ्याला काय वाटतं किती पिळतंय, बरोबर की नाही, किती पिळतंय असं वाटतं की नाही आपल्याला, वाटतंय की आता बंद झाले की रस निघायचं, पण त्या
रस काढणाऱ्या व्यक्तीला असं वाटतं की अजून थोडस एक टोपन भर त्यांनी घेईल माझा फायदा होईल, म्हणून तो अजून घालतोय. पाक त्यात सुईट्या झाल्या अशा पाकातला रस दाबून निघलेला आहे, खाली चोथा राहिलाय फक्त. तर आपण काय करत आहे भौतिक जगामध्ये, तो चोथा पण सगळत आहे. स्वतः स्वतः बुद्धीनं झालोय आपण, स्वतःच सगळत आहे. इतकं त्याला पिळून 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 सूप घेण्याचा प्रयत्न करत आहे. तर याच्यामुळे काय होईल, पुन्हा पुन्हा चरवितान पुन्हा पुन्हा चघळत आहे, सुईट्यात चघळत आहे आपण. थोडासा टेंब मिळतोय त्याचा आम्हाला हरी बोल हरी बोल आनंद वाटतोय. खर तर अथांग अंबुधी आनंदा चैतन्य आपण सांगितलं, समुद्र आहे आनंदांचा, आणि त्याच्यामध्ये महाप्रभू आपल्याला घेऊन जाणार आहे. पण आपण थोड्याशा सुखापायी हा देह वेडावलेला आहे, आणि ते सुख आहे मैथून सुख. कळालं का? त्या सुईट्यातनं पडतंय का नाही एखादा थेंब उसाचा साधा, त्या सुखापाठी आम्ही आणि दुसरं उदाहरण दिलंय उंटाचं. उंटाचं सुख काय आहे? उंट जेव्हा काही खातो, उंटाला काटेरी वृक्ष आवडतात माहिती आहे. वाळवंटामध्ये जे झाडं असतात त्याला काटे असतात, आणि उंट काटेरीच वृक्ष का खातो? झाडपाला का खात नाही? मग मो गवत का खात नाही बकरीसारखं उंट सांगा. त्या झाडाला काटे असतात, ती पानं खाल्ली की मग चव तर नसते त्याला काय, पण काय होतं, जीभ फाटते. याची जीभ फाटते उंटाची त्या काट्यामुळे, आणि त्या जिभेतनं रक्त येतं, आणि ते रक्त त्याला गोड लागतं. त्याला वाटतं की हा वृक्ष किती चांगला आहे खाण्यासाठी. खरं तर तो काय करतोय, स्वतःच रक्त पित आहे. मग अशीच आपली पण अवस्था आहे. असं अतिशय मैथून जीवनामध्ये लिप्त होणं म्हणजे उंठासारखं आहे, स्वतःच रक्तच मीन रूपाने पिण्यासारखं आहे. आणि त्यामुळे जो व्यक्ती याच्यामध्ये प्रयत्न करत आहे, 100% कंट्रोल होईल याची काही गॅरंटी नाही लगेच देऊ शकत, पण भगवंत प्रयत्न बघतात, प्रयत्न किती करत आहे माझ्याकडे येण्याचा. आणि सर्वात कठीण पण आहे हा, आणि याच्यासाठीच काय उपाय आहे, तर उपाय आपण पाहिले काय, आहार कसा घ्यायला पाहिजे. मग भक्ती मार्गामध्ये आल्यानंतर आता इथं म्हणलेलं आहे गोस्वामी बनण्यासाठी भक्ती मार्ग आहे, हा मार्ग आहे. आणि मग आता दुसरा श्लोक सुरू होणार आहे आपला, पान नंबर 16 वरती कशा प्रकारे आपण भगवंतांना प्राप्त करू शकतो हे याच्यामध्ये दिलेलं आहे. श्लोक संख्या 2 काढा सगळे. अत्याहार प्रयास च अत्याहार प्रयास च अत्याहार प्रयास च अत्याहार प्रयास च प्रजल्पो नियम आग्रह प्रजल्पो नियम आग्रह प्रजल्पो नियम आग्रह प्रजल्पो जनसङ्गच्छ लौल्यं च जनसङ्गच्छ लौल्यं च जनसङ्गच्छ लौल्यं च जनसङ्गच्छ लौल्यं च षड्विर्भक्ति विनश्यति षड्विर्भक्ति विनश्यति षड्विर्भक्ति विनश्यति षड्विर्भक्ति विनश्यति अत्याहार प्रयास च अत्याहार प्रयास च प्रजल्पो नियमाग्रह प्रजल्पो नियमाग्रह जनसङ्गच्छ लौल्यं च जनसङ्गच्छ लौल्यं च षड्विर्भक्ति विनश्यति षड्विर्भक्ति विनश्यति अत्याहार प्रयासश्च अत्याहार प्रयासश्च प्रजल्पो नियमाग्रह प्रजल्पो नियमाग्रह जनसङ्गश्च लौल्यं च जनसङ्गश्च लौल्यं च षड्विर्भक्ति विनश्यति षड्विर्भक्ति विनश्यति अत्याहार प्रयासच्च अत्याहार प्रयासच्च प्रजल्पो नियमाग्रह प्रजल्पो नियमाग्रह जनस
जडविर्भक्ती विनश्यति जेव्हा मनुष्य खालील सहा क्रियामध्ये अतिशय लिप्त होतो तेव्हा त्याची भक्तिमय सेवा नष्ट होते. एक, आवश्यकतेपेक्षा अधिक खाणे किंवा आवश्यकतेपेक्षा अधिक धनसंग्रह करणे. दोन, ज्या अधिक भौतिक गोष्टी प्राप्त करणे अत्यंत कठीण आहे त्या प्राप्त करण्यासाठी क्षमतेपेक्षा अधिक खडतर प्रयत्न करणे. तीन, सांसारिक विषयांच्या बाबतीत अनावश्यक गोष्टी बोलणे. चार, आध्यात्मिक प्रगतीकडे लक्ष न देता शास्त्रातल्या विधिविधानांचे केवळ नावापुरते पालन करणे किंवा शास्त्रामधील विधिविधानांचे उल्लंघन करून स्वतंत्र अथवा लहरी आचरण करणे. कृष्ण भावनेमध्ये स्वारस्य नसणाऱ्या विषयी लोकांशी संघ करणे. आणि सहा, भौतिक गोष्टींच्या प्राप्तीची लालसा करणे. हरे कृष्णा. आज आपण हा दुसरा श्लोक पूर्ण सुरू केलेला आहे. तर हा सुद्धा पाठ करायचा आपल्याला. तर हे 5-6 श्लोक सुरुवातीचे पाठ करायचे आहेत या उपदेशामध्ये. आपल्याला 6 गोष्टी इथं सांगितलेल्या आहेत. या 6 गोष्टी कोणत्या कोणत्या आहेत? आवश्यकतेपेक्षा अधिक खाणे किंवा आवश्यकतेपेक्षा अधिक धनसंग्रह करणे, पहिली गोष्ट. जास्त पैसे कमवणे गरजेपेक्षा. ज्यांना भक्ती मार्गामध्ये प्रगती करायची त्यांनी या 6 गोष्टी टाळल्या पाहिजे, तरच भक्त बनू शकतो. अन्यथा नाही बनू शकत भक्त, असं याचं वर्णन आहे. त्याचा डिटेल चर्चा आपण करणार आहे. आता या श्लोकामध्ये 6 गोष्टी टाळायच्या आणि पुढचा जो 3रा श्लोक आहे 6 गोष्टी करायच्या. एक असतं अनुकूल, एक असतं प्रतिकूल. अनुकूलस्य प्रतिकूलस्य वर्जनम. तर अनुकूल गोष्टी स्वीकार करायच्या, प्रतिकूल गोष्टी टाळायच्या. विधी आणि निषेध, डूज अँड डोंट्स. तर काय करायचं काय नाही करायचं हे आपल्याला शिकायचं. 6 गोष्टी करायच्या आहेत, आता प्रयत्न करूया आपण. तर काय काय आहेत? पहिली गोष्ट आहे अधिक खाणं टाळायचं आहे. आवश्यकतेपेक्षा जास्त धनसंग्रह करणे. ज्या गोष्टी अतिशय कठीण आहेत प्राप्त करण्यासाठी, रात्रंदिवस काबाड कष्ट करणे, हे सुद्धा टाळायला लागले. दुसरं, सांसारिक गोष्टीबद्दल जास्त बडबड करत राहणे. चौथं, आध्यात्मिक प्रगतीकडे लक्ष न देता शास्त्रातल्या विधिविधानांचं केवळ नावापुरतं पालन करणे किंवा लहरी आचरण करणे. असं शास्त्रामध्ये काही काही गोष्टी दिलेल्या आहेत, असं करा तसं करा, ते नावापुरतं आपलं पालन करायचं आणि जेव्हा काय करायचं तेव्हा ते करायचं. लहरी मम्मत. तर सांगितलेलं आहे पुढं 5, भौतिक विषयी लोकांशी, जे भक्त नाहीत. समाजामधले अनेक तामसिक लोक आहेत, त्यांचा संग करणं आणि भौतिक गोष्टी प्राप्त करण्यासाठी लालसा करणं. या 6 गोष्टी दिलेल्या आहेत.
या सहा गोष्टी टाळाव्या लागतील तर भक्ती मार्गामध्ये प्रगती होईल. तात्परिश्ल प्रभूपादांच्या द्वारे वाचूया. मानवी जीवनाचे उद्दिष्ट साधी राहणी आणि उच्च विचारसरणी ही आहे. सर्वबद्ध जीव भगवंतांच्या तिसऱ्या शक्तीच्या नियंत्रणाखाली असल्यामुळे या भौतिक जगताची रचना अशी करण्यात आलेली आहे की प्रत्येक मनुष्याला कर्म करणे भागच आहे. भगवंतांच्या तीन शक्ती आहेत. कोणत्या कोणत्या? पहिली अंतरंग शक्ती, दुसरी बहिरंग, तिसरी तटस्थ शक्ती. या तटस्थ शक्तीमध्ये आपण येतो. अंतरंग शक्ती म्हणजे स्वयं राधारानी आहे, बहिरंग शक्ती म्हणजे दुर्गा देवी माया आहे. सगळं आपण पाहिले. भगवंतांचे नित्य सेवक या नात्याने भगवंतांच्या अधीन असणाऱ्या जीवात्म्यांना अंतरंग किंवा बहिरंग शक्तीच्या नियंत्रणाखाली राहावे लागते. जेव्हा तो भगवंतांच्या अंतरंग शक्तीच्या नियंत्रणाखाली असतो तेव्हा ते आपले स्वाभाविक स्वरूप स्थिती कार्य करतात. भगवत सेवेमध्ये अहर्निश संलग्न असणे हे जीवाचे स्वाभाविक कार्य आहे. इथपर्यंत आज घेणार आपण एक एक पॅरेग्राफ घेणार. काय म्हटलंय? मानवी जीवन कसं पाहिजे असं मागाशी आपण चर्चा केली. तर प्रभूपादांनी दिले साधे साध जीवन उच्च विचार. इंग्रजीमध्ये त्याला म्हणतात सिंपल लिव्हिंग हाय थिंकिंग. साध जीवन आणि उच्च विचार. आता साध म्हणजे नेमकं कसं काय हे पण थोडं समजायला पाहिजे. आजकाल तर गुरु महाराज नेहमी सांगतो साधी राहणी उच्च विचार, सिंपल लिव्हिंग हाय थिंकिंग असं म्हटलेलं आहे. उच्च विचार करा. पण आजकाल सिंपल लिव्हिंग तर नाही, हाय लिव्हिंग, स्मॉल थिंकिंग नाही किंवा सिंपल थिंकिंग नाही, महाराज म्हणतात नो थिंकिंग, हाय लिव्हिंग. राहतायत एकदम स्मार्ट, दिसतात एका साहेबासारखे, पण वागणूक एखाद्या कुत्र्यासारखी, डुकरासारखी असं म्हणू शकतो. बरोबर की नाही? तर वागणूक बेकार आहे म्हणजे असं म्हटलेलं आहे हे पण बरं. त्याच्यासाठी म्हणजे नो थिंकिंग, इव्हन विचारच करत नाहीत लोक की कसं वागायचं आहे किंवा काय, त्याच्यावर विचारच करत नाही. उच्च विचार साधी राहणी. आता राहणी उच्च आणि विचार शून्य. विचार शून्य, जस्ट डू इट. थोडा विचारही करू नका, काय करतो जस्ट करत राहा. भक्तांनी भपकेबाज पोशाख घालू नये. इथं पहिलं खरं ते राहिलं आपलं सांगायचं. इथं म्हणलेलं आहे भालना खाईबे आर भालना परिबे हृदय ते राधाकृष्ण सर्वदा सेविबे. भक्तांनी चांगलं चुंगलं नाही खायला पाहिजे, अतिशय जिभेचे चोचले नाही पोवायला पाहिजे, हेच पाहिजे मला, त्याशिवाय खाणारच नाही अशी अवस्था भक्तांची नसावी. कारण तसं जर असेल भालना खाईबे भालना परिबे आणि अतिशय सुंदर सुंदर कपडे घालत आहे. बघा जे जे भक्त झालेले आहेत तुम्ही कधी बघितलं? तुकाराम महाराजांनी किती सुंदर कपडे घातले होते. रोज इस्त्री करूनच घालत होते कपडे, आहे की नाही? कुठल्या संतांनी इस्त्री करून कपडे घातले का? कारण चांगलं तेवढं भगवंतांसाठी आणि जे निकृष्ट दर्जाचं आहे माझ्यासाठी. हा भक्तांचा भाव आहे. चांगलं भगवंतांना अर्पण करायचं प्रत्येक गोष्ट. खाण्याचा सुद्धा पदार्थ भगवंतांना चांगले प्रसाद म्हणून ग्रहण करतोय. आपलं उलट होतंय. आपण चांगलं आपण म्हणतोय की हा पदार्थ चांगला बनवू म्हणजे मला खायला होईल. बरोबर की नाही? तर भावना काय आहे? भगवंताने खाल्लेला पदार्थ खाता, त्याच्यावरची भावना लक्षात घ्या. म्हणजे भालना खाई वो, चांगलं चुंगलं खाण्याची इच्छा नसायला पाहिजे भक्तांच्या मनावर. कधीच हा विचार नाही आला पाहिजे. भगवंतांना अर्पण करू शकतो. खरं तर हे कशासाठी आहे? त्यावर कंट्रोल आणण्यासाठी आहे. अन्यथा मृत्यू जवळ आलेला आहे, आपलं वय झालेलं आहे, तरी सुद्धा मनामध्ये ते विचार राहणार खाण्याचा. नियंत्रण करण्यासाठी ते तरुण वयच आहे. आत्ता जर नाही नियंत्रित केलं म्हातारपणी काही जीवावर नियंत्रण येणार आहे का? नाही येणार आहे. इतक्या लोकांना गोड खायची आवड आहे, शुगर जरी झाली तरी गोड खाणारच आहे, कारण नियंत्रण करू शकत नाही. बरेच बघितले मी अनेक लोक आहेत त्यांचं वय झालेलं आहे पण खाण्यामध्ये तारतम्य अजिबात नाही. का नाही होत आहे असं? कारण बघा हे दोनच गोष्टी सांगितले ना, दोन तीन गोष्टीचा अवघड आहे. जीवेचं इंद्रियाचं फार कठीण आहे याला कंट्रोल करणं. पण गुरुच्या साधूच्या शास्त्राच्या मदतीनं भक्तांच्या संघामध्ये ते कंट्रोल होऊ शकते. तरी उपवास करा म्हणून सांगितलं जातं, या गोष्टी करा, चातुर्मास करा सांगितलं जातं, कारण कमीत कमी कंट्रोल येऊ शकते त्याच्यावर. आणि कंट्रोल करण्यासाठीच जीवन आहे.
जो कंट्रोल करू शकत नाही तो कुत्राच आहे. सिंपल भाषेमध्ये, कारण कुत्रा नेहमी चालू असते, सगळे मोठं काय चालू असते ना, कुत्राच आहे. मनुष्य जीवन कशाला दिलेलं आहे? काय पण खाली दिलंय का, कसं पण खाली दिलंय का, नाही. म्हणून इथं म्हणलेलं आहे भालना खाई गो, साध जीवन म्हणजे काय, भक्ताचं जीवन साधच असावं. साधं म्हणजे त्याच्या कोणत्याही गरजा नसल. तुम्ही नाही लेख साधू दुसऱ्या गावाला घेऊन चाललेला आहे, तो काय घेतो बरोबर. काल मी इंदापूरमध्ये गेलो होतो, तिथे एक भक्त आला होता, साधू आला होता, तर ते जेवला त्यांच्या घरामध्ये आणि ते माताजी मला सांगत होते. त्यांना आम्ही म्हटलं थोडंसं चिवडा होता बांधून न्या म्हटलं ते, तर ते म्हणले मी काय बांधून घेऊन करणार, पुढे मिळेलच म्हणले मला कुठं ना कुठं ना, बघू भागवायची काय गरज आहे म्हणलं त्याच्यावर, भागू कायसाठी म्हटले. तर साधं जीवन म्हणजे आता पुढे येणार आहे सगळं की काय केलं पाहिजे, साधं राहण्यासाठी काय केलं पाहिजे. आणि खरं तर साधा व्यक्तीच माणूस भगवंतांना आवडतो, साधा आणि सरळ व्यक्ती भगवंतांना आवडतो. तरी भपकेबाज पोशाख जसं भगवंतांकडे स्वच्छ आणि शुद्ध जायला सांगितलेलं आहे असं कुराणमध्ये लिहिलेलं आहे. कुराणमध्ये लिहिलेलं आहे भगवंतांकडे स्वच्छ आणि शुद्ध जायला जायला सांगितलेलं आहे. तर त्याचा अर्थ लोकांना समजला नाही, मुस्लिम लोकांना. त्यांनी काय करतात माहिती आहे का, ते चांगले नवीन कपडे घालतात मस्जिदमध्ये जाताना, विशेष करून सणवार असला ना, आणि भरपूर आत्तर मारतात ते. तर हा मूर्खपणा आहे, कारण असा त्यांचा उद्देश आहे की भगवंतांकडे स्वच्छ आणि शुद्ध जायला पाहिजे म्हणजे अंतकरणाने स्वच्छ पाहिजे, शुद्धतेने जायला पाहिजे भगवंतांकडे. तर ते लोकांना ते कळत, कारण बुद्धी कमी आहे ना, ते कमी बुद्धीवाल्यांसाठी ते मार्ग आहे. ते भरपूर सेंट मारतात, इस्त्रीचे कपडे घालतात, त्यांना अल्लाह हो काय बहुत अल्लाह खुश हो जात आहे सेंट मारणे असं म्हणत होते. अल्लाह खुश, अल्लाला सेंट मारला अल्लाह खुश होईल, तुला सेंट मारून कसं काय अल्लाह खुश होईल. शुद्धतेचा अर्थ काय आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे. साधेपणाचा अर्थ काय आहे, साधी राहणी उच्च विचार सरणी. आपल्यामध्ये विचार उच्च कसे आहेत, उच्च विचार गुरु मला सांगतात, गीता आणि भागवताचे विचार उच्च आहेत, बाकी सगळे निकृष्टतेचे विचार आहेत. एवढं लोकांनी काय काय लिहिलेलं आहे जगामध्ये, कादंबऱ्या लिहिलेत, कथा लिहिलेत, काय काय सगळं निकृष्टतेचं मटेरियल आहे साहित्य. उत्कृष्ट साहित्य फक्त गीता आणि भागवताचं. हरी भाऊ, बाकी काय उत्कृष्ट आहे जगामध्ये, सगळं निकृष्ट दर्जाचं आहे. आणि गीता आणि भागवत एकच आहे, लोकांनी इतकं हजारो पानं लिहिलेले आहेत लोकांनी, काही उपयोग नाही. सगळे विचार शून्य विचार आहे असं वेगवेगळे वैज्ञानिक आहेत, मोठमोठे शोध लावलेले आहेत, काय भरपूर काय केलेलं आहे. एक सिंपल प्रश्न आहे, साधा प्रश्न आहे की एवढं करून मिळालं काय. आणि आजकाल लोक म्हणतात की नाही नाही आम्ही विकसित आहोत, विकसित आहोत, आमची राहणी कशी अतिशय उच्च आहे. उच्च राहणी म्हणजे कसं वाटतं लोकांना, उच्च भ्रू समाज म्हणलेला आहे. म्हणजे समाजामध्ये चांगले कपडे घातले की तुम्ही काय चांगले झाले का. आणि खरं तर मी सांगतो चांगले कपडे सुटाबुटात राहणारे लोकच घाण आहेत, बरोबर आहे ना, अतिशय घाण आहे. धोतरवाले स्वच्छ आहेत, बरोबर आहे की नाही. ते इन्शर्ट करणारे सुटाबुटात राहणारे लोकच गोळ करतात आजकाल, भरपूर काय काय करतात. ते साधी माणसं आहेत, साध्याला म्हणजे येड आहे म्हणते, बरं आम्ही शहाणे आहो का, आम्ही सुटाबुटात राहतो. म्हणजे कलियुगामध्ये पूर्ण उलट आहे याच्या. साधी राहणी म्हणजे त्याचं मन साधं असावं, सिंपल असावं, राहणीमानही सिंपल असावं, विचार मात्र उच्च असावे, बरोबर आहे की नाही. प्रभुपाद महाराज तर साधा माणूस, साधा माणूस उच्च विचार उच्च होते तर एवढी मोठी क्रांती करू शकेल जगामध्ये जाऊन, बरोबर आहे की नाही. राहणी साधी. प्रभुपादांकडे काय एक धोतर दोन जोड्या, धोतर दोन जोडे कुरते होते, तेवढ्यावरती प्रभुपादांकडे केले गेले होते. विचार उच्च होते तर जगामध्ये किती परिवर्तन आणलं. समजा प्रभुपाद सुटाबुटात गेले असते एकदम टाईटमध्ये, अमेरिकेला जायचं ना, आता आपण इथं पंढरपूरला चाललो तर किती वेळा आरशात बघतो, बरोबर आहे. पांडुरंगाकडे जाताना सुद्धा किती वेळा आरशात बघतोय आपण, सगळं व्यवस्था आहे का, तिकडे इकडे इकडे व्यवस्थित इनसेट केलं आहे का, सगळं बघतोय. पांडुरंगाकडे जाताना प्रभुपाद अमेरिकेला गेले काही नव्हतं, एक दोन धोती कुर्ता होते, पण विचार उच्च होते, क्रांती करून आले प्रभुपाद, लोकांनी स्वीकार केला.
आपण एवढं सुंदर करतो आणि भगवंतांकडे जाताना अतिशय सिम्पल जायला पाहिजे सांगितलं शास्त्रामध्ये. भगवंतांकडे जाताना मेकअप नाही करायला पाहिजे जास्त. मेराबाई मेकअप करत होती ऐकलं की पुढे शास्त्रामध्ये नाही करत. भगवंतांकडे जाताना जास्त भगवंतांसाठी विचार केला पाहिजे. स्वतःसाठी जास्त नट्टापट्टा करून चांगले भक्तीवास पोशाख मंदिरात जाताना करायचा नसतो. मंदिरात जाताना नेहमी धोती कुर्ता घालून यायचं असतं. कारण सिम्पल सिम्पल यायचं भगवंतांकडे. भगवंताला सिम्पल आणि साधी माणसं आवडतात. आपण स्वतःला सजवण्यामध्ये जेवढा वेळ देतो तो भगवंतांचा काय संबंध आहे त्याला? भगवंताला आवडेल काय? आणि म्हणून म्हणलेलं आहे इथे साधी राहणी आणि उच्च विचारसरणी हेच नियम भक्तांसाठी आहे. भक्तांनी अतिशय सिम्पल राहायला पाहिजे आणि पुढे आलेल्या गोष्टी भगवत सेवेमध्ये वापर करू शकतो. कधी कधी लोक विचारतात महाराज मी आम्हाला सांगतो साधं राहायला, तुम्ही एवढं 50 लाखाची गाडी पुस्तक फिरते म्हणतो बरोबर की नाही? ऍक्च्युली त्या महाराजाला 50 लाखाची गाडी आणली काय? 50 करोडची आणली काय? त्याला काही देणं घेणं नाही. तो त्याचा वापर फक्त इथून तो जाण्यासाठी करत आहे. प्रभुपादांना प्रश्न विचारला, तुम्ही लोकांना शिकवता, प्रभुपादांनी दिलंय साधं राहणी उच्च विचार आणि प्रभुपाद विमानाने फिरायचे. तर प्रभुपादांना विचारलं की तुम्ही कसं काय एवढं विमानाने फिरतात? तुम्ही तर साधं राहायला पाहिजे साधू बरोबर आहे की नाही? तर प्रभुपादांना जेवायला चांदीचं ताट असायचं. प्रभुपादांचा नारळामध्ये पाणी पिण्याचा जो स्ट्रॉ होता तो सोन्याचा होता. आपण प्लॅस्टिकच्या स्ट्रॉ पितो बरोबर आहे नाही? प्रभुपाद सोन्याचा स्ट्रॉ टाकून त्यातनं पितो. तर पाणी नारळातलं सांगण्याचा उद्देश साधी राहणी आणि उच्च विचार काय आहे. तर प्रत्येकाने विचारलं महाराज तुम्ही असे कसं काय एवढं सोयी सुविधा तुम्हाला? प्रभुपादांनी सुंदर उत्तर दिलं. प्रभुपाद म्हणले मी जेव्हा संन्यास ग्रहण केला आणि वृंदावनच्या मंदिरामध्ये होतो 5 रुपये भाडं होतं म्हणजे रूमला. आणि तुम्ही सगळ्यांनी बघितली रूम वृंदावनमध्ये प्रभुपादांची रूम केवढे 4 बायाची खोली एवढीशीच खोली आहे आणि त्यामध्ये प्रभुपाद राहिले 11 वर्ष प्रभुपाद वृंदावनमध्ये राहिले छोट्याशा खोलीमध्ये राहिले. प्रभुपाद म्हणले तेव्हा जे विचार माझे होते तेच विचार आत्ता पण माझे आहेत म्हटले. मी खोलीमध्ये काय एका झाडाखाली पण राहू शकतो म्हणले परंतु आणि एका महालामध्ये पण राहू शकतो म्हटले. आणि विषय उरला हे माईक वापरतो मी टेलिफोन वापरतो टेलिफोन होते. साधू म्हणजे वृंदावनचा एकदम सिम्पल असा एक भावना होती. प्रभुपाद हे मॉडर्न साधू टेलिफोन पण वापरायला लागले ना. तर लोकांनी त्यांच्यावर टीका केली म्हणजे तुम्ही टेलिफोन वापरता तुम्ही विमान वापरता तुम्ही माईक वापरता हे कसं काय हे साधूला शोभतं का असं सगळ्या गोष्टी? प्रभुपादांनी हे उत्तर दिलं की माझे विचार तेच आहे पण तुम्ही एवढे पुढं निघालाय विकसित विकास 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 तुम्हाला थांबा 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 म्हणतोय पण तुम्हाला ते आवाज पोहोचेना माझा पण तुमच्या मागं मी विमान घेऊन पळतोय. तुमच्या मागं मी विमान घेऊन पळतोय कारण तुम्ही एवढे पुढे चाललाय नरकाकडे मृत्यूकडे दारेकडे तिकडे चाललाय तुम्ही. त्यामुळे माझ्या तुमच्या मागे मला विमान घेऊन पळायची पाहिजे. थांबा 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 पुढे नरक आहे जाऊ नका जास्त पुढे काही सुख नाही इकडे. हे सांगण्यासाठी मला विमान वापरावं लागलं. मला काही विमानाची गरज आहे म्हणजे मी ऑलरेडी संन्यास घेतलाय घरात आल्यावर पाणी जोडून आलो सर्व मला कशाला विमान लागते सर बरोबर आहे की नाही? तर त्यामुळे जेव्हा एखादा साधू एखादी गोष्ट वापरतो त्यावेळेला त्याच्यामध्ये त्याचा उद्देश योग्य असतो आणि तीच गोष्ट एखादा भौतिक व्यक्ती वापरतो त्याचा उद्देश वेगळा असतो. त्याची एन्जॉय करण्याची वृत्ती असते बरोबर आहे की नाही? प्रभुपादांनी असं लोकांची जशी इच्छा आहे साधी राहणी याच्यामध्ये फार आनंद आहे खरं तर. जेवढा आपण गोळा करणार बघा एखादा तुम्ही जास्त महागातल्या गोष्टी जर बरोबर घेऊन फिरायला लागला तर काय होईल त्याचीच काळजी लागेल बरोबर आहे का? एखाद्या महिलेने भरपूर दागिने घातले समजा सोन्याचे हिऱ्याचे तर तिला काहीच माहिती वाटेल चोर येईल आणि घेऊन जाईल बरोबर आहे की नाही? कुठला चोर आहे का तुळशीची माळ ओढून घेते ते काय तर बसलंय तुळशीवाल्याने ओढत आहे इकडे कारण हा खरा चोर आहे बाकीचे डुप्लिकेट चोर आहे. खरं सोनं हे आहे बरोबर की नाही? आणि जे ज्याला तुम्ही सोनं म्हणताय ते डुप्लिकेट आहे ते घातलं की मग बरोबर की नाही? तर सोनं घरात जरी आणलं बँकेतनं काढून रात्रभर झोप लागत नाही कशाला कोणा करायचं सोनं मग हा विषय आहे की नाही? जीवन राहिलंय किती आपलं करतोय काय आपण रात्रभर लोकांना झोप येत नाही करायला सोनं असलं तर बरोबर आहे ना? कार्यक्रमाला वगैरे काढून आणलेलं असतं बँकेत ठेवलं लॉकरमध्ये
येईल पुढे आदि संग्रहामध्ये, मनुष्य जीवन याच्यासाठी नाहीच आहे. ज्या गोष्टीमुळं श्रीकृष्णाप्रती नीट लक्ष द्या, ज्या गोष्टीमुळे श्रीकृष्णाकडे चा विचार कमी होतोय तो विचार डॉक्टर करायचा, ती गोष्ट तात्काळ टाकून द्या. कळालं का मी काय म्हणतोय? ज्या गोष्टीमुळे भगवंताचं विस्मरण होते ती गोष्ट तात्काळ टाकून द्या. जरच मनुष्य जीवन सफल आहे, जर पैसे जास्त ठेवल्यानंतर भीती वाटते किंवा मनात तेच विचार येतो, तात्काळ तुम्ही त्या लायकीचे नाही आहे पैसे सांभाळण्याचे, तुम्ही टाकून द्या. सोनं घेतल्यामुळे जर तुम्हाला सारखं मनात तेच येतंय कोणतं चोरी येईल कोणतं नेईल, तुम्ही सोनं वापरायला लायकीचे नाही, तुम्ही टाकून द्या ते सोनं. सिद्धांत समजून घ्या. प्रभुपादांची पात्र देव होती, प्रभुपादनं सोन्याच्या स्ट्रॉन पाणी पेटत नारळातलं, पण कधी ते मला स्ट्रॉ कुठे गेला रे बघा, कांडी कुठे गेली बघा पाणी प्यायची, असं म्हणत नव्हते प्रभुपाद. पिऊन फेकून द्यायचे. एवढी पात्रता लागते मग ते सोनं खरेदी करायला असते. आपली पात्रता झिरो आणि आपण एवढं गोळा करून ठेवलेलं आहे. अनासक्तश ही विषयात अनासक्ती निर्माण व्हावी लागते तेव्हा आपण थोडं झालं तर जीव कावऱ्या पावऱ्या होते. मोबाईल गेला तर गेला, असं ज्यांना वाटतंय त्यांनीच मोबाईल वापरावा, तरच भजन करू शकणार आपण. हा सिद्धांत आहे, हे तर्क पण लावू शकता, याला तर्क पण आहे, त्याला लॉजिक पण आहे. कारण जो व्यक्ती आसक्त होतोय तो त्या वापरायच्या लायकीचा नसतो हे लक्षात घ्या. प्रभुपादांनी ते विचार मागं पण सांगितलं, रॉल्स रॉयल गाडी होती, करोड रुपयांची गाडी होती, आणि पत्रकाराने विचारलं महाराज एवढ्या मोठ्या गाडीत ना कसं काय फिरताय म्हणजे. प्रभुपादांनी काय केलं, एक लाप मारली गाडी, त्या पत्रकाराने एकदम लाप मारली. प्रभुपादांनी पत्र्याचा डब्बा आहे म्हणलं, कारण प्रभुपादांसाठी तो पत्र्याचा डब्बाच होता ना. प्रभुपादांनी भले त्याची किंमत भौतिक दृष्टीने करोड रुपये आहे, आमच्यासाठी पत्र्याचा डब्बाच आहे. म्हणजे मोबाईलला कधी मी मोबाईल म्हणतो डबडं म्हणतो, हां एक डबडं आहे ते, आमच्यासाठी डबडंच आहे, असलं काही नसलं काय, फक्त भगवंतांच्या सेवेमध्ये तो मोबाईल लागलाय म्हणून चांगला आहे. आणि तसं काय वापरूया आपण, भक्तांना फोन करण्यासाठी प्रवचन ऐकण्यासाठी त्याचा वापर होतोय म्हणून ते ठेवलेलं आहे. पात्रता लागते वस्तू आणल्यानंतर सांभाळण्याची. कुठली पात्रता? भगवंतांचं विस्मरण न होता ती वस्तू सांभाळता आली पाहिजे, तर ती वस्तू पालन करण्यासाठी आपण योग्य आहे. ती वस्तू माझ्याकडे आल्यानंतर भगवंताचं विस्मरण होतं याचा अर्थ मी पात्र नाही वस्तू घेण्यासाठी, समजलं का? मग तो पैसा असेल सोनं असेल घर आले सुंदर घर आहे, भैया काय करू आता पुसायलाच वेळ जातोय, कशाला बांधलं जर प्रभूजी माळाच होत नाही त्या, कशाला बांधलं जर, बांधू नका घर, तुम्ही तुमच्या 16 माळा होत नाही, तुम्हाला जग करायला वेळ नाही, मोठं घर बांधून काय करणार. जी गोष्ट भगवंतांच्या स्मरणामध्ये बाधा आणते ती गोष्ट नको आहे, त्याला साधी राणी म्हटलेलं आहे. मग तुमची गाडी असेल, तुमचा मोबाईल असेल, घर असेल, काही पण असू शकते, जी गोष्ट भगवंतांना विस्मरण करते ना याचा अर्थ ती गोष्ट पात्र नाही आपण त्यासाठी. आणि साधू संतांनी काय केलं, ज्या गोष्टी योग्य होत्या तुकाराम महाराज होते, त्यांना जमलं नाही टाकून दिलं, ते म्हणले संसारात भजन होत नाही तर डोंगरावर गेले. पण प्रभुपादांकडे शक्ती होती, प्रभुपादांनी काय केलं, संसारात राहून भजन केलं किंवा संसारी लोकांना सगळ्यांना गोळा केला, अमेरिकेला गेले, तुकाराम महाराज डोंगरावर गेले, प्रभुपाद अमेरिकेला गेले. दोन्ही संत आहेत, तर प्रत्येकाने आपल्या आपल्या परीनं मार्ग निवडलेला आहे गुरुच्या आदेशानुसार आहे अर्थातच. तर प्रभुपादांची तेवढी शक्ती होती की प्रभुपाद पृथ्वींच शिष्यात जगामध्ये शिष्य बनवू शकले, कारण त्यांच्यामध्ये तेवढी ताकद होती, त्यांच्यामध्ये ती शुद्धता होती. कारण वाचो वेगम मनसा क्रोध वेगम जीवा उदर उपस्थ वेगम सगळं त्यांच्याकडे होतं. आणि प्रभुपाद जेव्हा विदेशामध्ये गेले, प्रभुपादांनी महिलांना साडी घालायला शिकवलं, विचार करा तुम्ही, प्रभुपादांच्या मध्ये तीळ मात्र सुद्धा ते वासना किंवा तो भाव नव्हता. कारण म्हणूनच जगामध्ये प्रचार होऊ शकला ना एवढा, बरोबर आहे की नाही? त्यामुळे साधी राहणी म्हणजे साधारणपणे आपण समजू शकतो की संतांची राहणी. आजकाल हाही प्रश्न आहे की संत कुणाला म्हणावं, हा मोठा प्रश्न निर्माण होऊन बसतो. सकाळमध्ये हाथरस मथुरेवर हाथरस नावाचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी एक चंद्राचिंगरी झाल्याने 150-200 लोक मेले, त्याचं नाव होतं भोले बाबा. काय नाव होतं? तर हा भोले बाबा, हा बाबा नव्हताच पहिली गोष्ट, तो स्वतःला परमेश्वर मानायचा, परमात्मा मानायचा. आणि त्यांनी काय केलं,
आता तुम्हाला माहिती जरा बाबा लोक काय काय करतात ते सांगायची आवश्यकता नाही. तर महिलांना पूस लावणे आणि बऱ्याच काही गोष्टी त्यांनी केल्या. तो टाय लावतो इथं असा बाबा आहे, इन्शर्ट करतो आणि लेदरचे शूज घालून प्रवचन देतो आणि त्याला लोक बाबा मानतात आणि त्याची बाबी बसली शेजारी. असं होऊ शकतं का? अहो प्रभुपादाने पत्नी ऐकत नाही म्हणजे त्याग केला आणि एखादा व्यक्ती महाराज झालाय त्याची बाईक पिशा झाली बसते. कोणी आई वृद्धाचारी असू द्या, नाही तर कोणी असू द्या, बोले बाबा असू, नाही तर कोणी असू द्या, सगळे लोक असे येतात तिकडे. म्हणजे संत कसा असावा? तर हे साधा असावा संत, बरोबर की नाही असं म्हणलेलं आहे. तर आजकाल लोकांनी धंदा मांडलेला आहे खरं तर, आणि त्यामुळे साधी राणी उच्च विचारसरणी या जगाची रचना अशी करण्यात आलेली आहे की प्रत्येक मनुष्याला कर्म करणं भागच आहे. तुम्ही जर आता उद्या विचार केला की मी आता असंच राहतो, साधं राहतो, म्हणजे काय मी काहीच कर्म करत नाही, शक्य नाही, कर्म करावंच लागेल. कारण तीन शक्ती आहेत, कोणत्या कोणत्या बोला? पहिली अंतरंग शक्ती, दुसरी बहिरंग शक्ती, तिसरं तटस्थ शक्ती. अंतरंगा शक्ती म्हणजे स्वतः भगवंतांची जी भगवंताच्या डाव्या बाजूला उभी आहे राधा, ती एक शक्ती आहे भगवंतांची, तिला अंतरंग शक्ती. अंतरंगा म्हणजे मराठीमध्ये आत्मी शक्ती. बहिरंगा म्हणजे बाहेरची शक्ती, जी माया आहे दुर्गा देवी आहे, तिला बहिरंगा शक्ती म्हणतात. ती सगळं बाहेरचं बघून घेते, बाहेरचं म्हणजे संसारी गोष्टी बघून घेते दुर्गा देवी. अंतरंग म्हणजे आतल्या हृदयाच्या गोष्टी जे आहेत राधाराणी बघून घेते. आणि जीव कुठे उभा आहे? बांधावर उभा आहे. बांध म्हणजे तटस्थ, तटस्थ आहे. इकडे जायचं बांधावर कसं असतंय? बांध छोटंच असतं. बांधावरती पायी इकडे जर पडलं तर इकडे कलू शकते, थोडा इकडे कळलं इकडे पण कलू शकते. तर कुठे जायचं? बांधावरून कुठे जायचं? इकडे जायचं इकडे जायचं हे भक्तांनी ठरवायचं. तर इकडे कोण आहे? कोण आहे? बहिरंग शक्ती. या हाताला, या हाताला अंतरंग शक्ती. तर कुठे जायचं ते आपण ठरवायचं आहे, भगवंताच्या शक्तीकडे जायचं कि माया देवीकडे जायचं. आणि माया प्रबळ आहे, मम माया दुर्गतया. काल प्रभूजी विचारत होते मला, प्रभूजी सत्ययुगात पण माया तेवढीच प्रबळ होती का? काही प्रश्न आहे का? त्रेतायुगात द्वापर युगामध्ये माया, अहो विश्वामित्र कुठल्या युगात होऊन गेले? माया तेवढीच प्रबळ आहे कारण भगवंतांनी निर्माण केली माया. आणि माया ही नेहमी सगळ्या युगामध्ये माया तितकीच प्रबळ आहे, कोणालाही सोडलेलं नाही मायेने. कारण माया ही भगवंतांनी सृष्टीच्या निर्माण कार्यामध्ये निर्माण केलेली आहे. आणि तिचा गुणधर्म काय आहे की जे लोक भक्ती मार्ग करत वळलेले नाही त्यांना ती बरोबर पकडते. आणि माया पार करून जाणं भगवंतांकडे एक मोठा दगड ठेवलाय मायारूपी भगवंतांनी, त्याला पार करून द्यायचं. ही माया काय आहे? ते सगळं संसारही काय नाही, सगळी माया गोळा केलेली आहे आपण. ह्याला पार केल्यानंतर भगवंत दिसतात. ते शेवटच्या श्लोकात येणार आहे उपदेशांपेक्षा हिरण्यगर्भ मात्र येणार. तो पडदा लावलाय मायेचा, तो पडदा हटल्याशिवाय भगवंत दर्शन होणार नाही. जसं हा पडदा टाकला की भगवंत दर्शन होतं का? पडदा उघडल्या भगवंत दर्शन होतं. तसं मायारूपी पडदा सगळ्यांच्या पुढे आहे या संसारामध्ये, तो पडदा हटल्याशिवाय भगवंत दर्शन होत नाही असं म्हणलेलं आहे. आणि म्हणून म्हणलं इथे या तीन प्रकारच्या शक्ती आहेत. आणि जीवात्मा जो आहे कोणती शक्ती आहे? तटस्थ शक्ती आहे जीवात्मा. आणि वेळ झालेली आपली सुरुवात तर झाली आपली या श्लोकाला. आज महात्मानस्तु माम पार्थम दैवीं प्रकृति माशिता भजन्ते अनन्य मनसो ज्ञात्वा भूताधिम व्ययम्. हे पार्थ, हे अर्जुन, मोहग्रस्त न झालेले महात्मे जन दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात, ते भक्तिमय सेवेमध्ये पूर्णपणे संलग्न झालेले असतात. कारण ते मला आद्य आणि अविनाशी पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतात. महात्मा कुणाला म्हणायचं याची व्याख्या इथे दिलेली आहे. कारण महात्मा हा फार मोठा शब्द आहे बरं का, हा शब्द कुठेही वापरता येत नाही. आजकाल एक तिथे संस्था आहे काय नाव दिसलं, सगळ्यालाच महात्मा म्हणते. हो ते महात्मा आले का? ते महात्मा आले. सगळे महात्मा झाले तर मग कसं आलं का सगळं इथं? महात्मा कुणालाही म्हणू शकत नाही. कारण गांधी पण होते, त्यांना लोकांनी महात्मा ही उपाधी दिली. आणि गांधी सुद्धा साधेच होते, गांधींचं धोतर होतं, शिवलेले कपडे कधी घातले, म्हणून महात्मा होऊ शकत नाही. महात्म्याची व्याख्या नाहीये हे लक्षात एखाद्या. आता मला पण महात्मा म्हणा, मग आता मी पण धोतर घातले गांधी साहेब,
तुम्ही पण घातलं महात्मा म्हणायचं का? शिवलेले घातले, शिवलेले घातले टाकू उपर शर्ट काढा झालं का तुम्ही महात्मा? महात्मा नाही होऊ शकत आहे कोणी पण धोतर झालं नाही. हे तर तसं गांधींच साधी राणी उच्च विचार म्हणून महात्मा झाले नाहीत ते. असं लोकांनी लोकांच्या दृष्टिकोनातून महात्मा, पण महात्मा हा शास्त्राचा शब्द आहे, हा कोणाच्याही पुढे लावला जात नाही. पहिली गोष्ट, नुसतं न शिवलेले कपडे किंवा खादीचे कपडे घालून स्वदेशी कपडे घालून महात्मा होता येत नाही. तर त्याचे विचार महान असायला पाहिजे. विचार काय? कारण मला गांधींनाही कृष्ण कळले नाही. गांधी म्हणले की जर भगवंत असतील श्री कृष्ण आणि जर त्यांनी 16,000 लग्न केले असतील हे जर सत्य असेल असेल म्हणजे भागवत वाचले नाही. पहिली गोष्ट क्लिअर झाली. हे जर सत्य असेल तर श्री कृष्णाला मी भगवंत मानत नाही म्हणले. कारण आणि गीता वाचतो ते, पण मला डाऊट आहे म्हणजे श्रीकृष्णाने 16,000 लग्न केलेच नाही म्हणजे म्हणजे मनाने. आता ते पुढे येणार आहे खरं तर नियमाग्रहामध्ये मनाने अर्थ लावणे शास्त्राचा. आणि मग नंतर म्हणले महाभारतामध्ये युद्ध झालं आणि महाभारतामध्ये किती 64-65 करोड लोक मारले गेले महाभारतामध्ये. हे जर सत्य असेल तरी सुद्धा मी श्रीकृष्णाला भगवंत मानत नाही म्हटले, कारण हिंसा करणारा देव कसा काय असू शकतो? पण धर्माचं रक्षण करण्यासाठी हिंसा पण करावी लागते हे तत्वज्ञान त्यांना माहीत नव्हतं. कारण त्यांनी फक्त गीताच वाचली होती थोडीफार, जास्त नाही, त्यांना कळली पण नाही ती गीता अर्थात. म्हणून ते महात्मा कठीण आहे म्हणणं, बरोबर आहे ना? कारण ज्याला पूर्ण ज्ञान आहे, जो शुद्ध आहे, भगवंताचा भक्त आहे, त्याला महात्मा म्हणता येते. महात्मा कोणालाही म्हणता येत नाही. नुसतं तुम्ही सिम्पल लिव्हिंग हाय थिंकिंग म्हणला खरं आणि नुसतं म्हणून तुम्हाला महात्मा म्हणता येत नाही. प्रभूला लिहिलं इथे की कधी कधी लोक इंद्रिय तृप्तीसाठी सदैव राष्ट्रवाद, परोपकारवाद, मानवतावाद अशा वादाखाली कार्यांचा विस्तार करतात. कधी कधी लोक त्याग करतात. कशाचा त्याग करतात? ते लोक काय म्हणतात, आम्ही समाजसेवा करतो, आम्ही गोरगरिबाला दानधर्म करतो, ही सुद्धा इंद्रिय तृप्ती आहे. नाही काही गोष्टी खटकतात तुम्हाला, नीट वाचलं तर लक्षात येईल तुमच्या. हा सुद्धा इंद्रिय, त्याला म्हटलंय एक्सटेंडेड सेन्स ग्रॅटिफिकेशन. म्हणजे काय म्हणायचं, विस्तारित इंद्रिय तृप्ती. बघा एखादा व्यक्ती आहे, तो एखादा व्यक्ती काय करत आहे की स्वतः तर भोग करत आहे, तो एक व्यक्ती झाला. दुसरा व्यक्ती आहे, तो काय करतोय, समाजामध्ये जाऊन गोरगरिबांची सेवा करतो. याला सुद्धा इंद्रिय तृप्ती म्हणलेला आहे. जर तो कृष्ण भावनेमध्ये नसेल तर नीट लक्ष द्या, इंद्रिय तृप्ती जाईल. लोक आता वाटतात, काल मी ऐकलंय तर काय नाव देतो, कोण व्यक्ती आहे बिर्ला कोण अग्रवाल कोण व्यक्ती आहे इथला पुण्याला, तो जर रोज त्याने टेम्पो लावलेला आहे वारीमध्ये, तर टेम्पो लावलेला आहे, टेम्पोमध्ये तो कंटिन्यू अन्नदान करत आहे. जिथं जाईल तिथं पहिले जातो, कितीतरी किंटलची बुंदी पाडतो, प्राईस टाकतो, शिरा करतो, ते काय करतो, टेम्पो पुढे निघतो. चांगली गोष्ट आहे, दान करत आहे. पण मोठे मोठे बॅनर लावलेत त्यांनी त्याच्या स्वतःचे, आम्ही अन्नदान करत आहे म्हणून. हे काय आहे, इंद्रिय तृप्ती तर आहे ना, बरोबर आहे की नाही? तुमच्याकडे पैसा एवढा आहे की तुम्हाला ठेवायला जागा नाही म्हणून अन्नदान करत आहे. लोकांकडे भरपूर पैसा आहे, लोकांना मोबाईलवर घ्यायचा प्रॉब्लेम झाला आहे, टॅक्स बसते, बरोबर आहे की नाही? पैसा आहे भरपूर लोकांकडे, कुठेतरी लावतात, दाखवायला लागते सरकारला सुद्धा केलेलं, म्हणून लोक देतात. तर अन्नदान जे करतायत हे सुद्धा भोगी लोक असू शकतात, ती सुद्धा एक प्रकारची इंद्रिय तृप्ती असू शकते. कारण कृष्ण भावनेमध्ये या मार्गामध्ये आल्यानंतरच योग्य अन्नदान होऊ शकते, नाही तर ती सुद्धा इंद्रिय तृप्तीच होऊ शकते. एखादा देश सेवा करत आहे त्याच्यामध्ये पण इंद्रिय तृप्ती असू शकते. हे फार डिटेल आहे, पुढच्या वेळेला आपण चर्चा करू, मी लक्षात येईल, आता काही लगेच लक्षात येणार नाही. पण एक लक्षात ठेवा, आज आपण जो श्लोक सुरू केलेला आहे याच्यामध्ये 6 गोष्टी आहेत, या 6 गोष्टी टाळायच्या आहेत. त्यातली पहिली गोष्ट आहे अति आहार करणे. आहार म्हणजे फक्त खाण्याचा नाही, आपण आहार आहे, सगळा आहार आहे. आणि अतिशय धनसंग्रह का करायचा नाही, धनसंग्रह केल्याने काय होईल त्याची चर्चा पुढच्या वेळेला होईल. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे.